होमिओपॅथिकची व्याप्ती विस्तार आणि विकास होण्यासाठी सर्वांचं एकमत आणि एकजूट होण्याची गरज असल्याचं मत डॉक्टर सुनील वरळे यांनी व्यक्त केलं. सोलापूर होमिओपॅथिक संघटनेतर्फे महाराष्ट्र मेगा होमिओकॉम पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर सुनील वरळे, डॉक्टर रुशाली भिसे तसंच डॉक्टर अनु हवळे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम हॉटेल सूर्या इथं साजरा झाला. सर्वप्रथम डॉक्टर निजामुद्दीन कोतवाल यांचा रोल ऑफ CBC यावर मार्गदर्शनपर व्याख्यान झालं. सदर कार्यक्रम प्रसंगी डॉक्टर सुनील वरळे यांनी सांगितलं की जर होमिओपॅथीचा विकास होण्यासाठी होमिओपॅथिक डॉक्टरांनी एकत्र येऊन लढा देऊन आपल्या मागण्या सरकारपुढे मांडणं, त्यासाठी एकमत असणं ही काळाची गरज आहे असंही ते म्हणाले. सदर प्रसंगी डॉक्टर नरेंद्र मदने, डॉक्टर मिलिंद्र हिंगमिरे, डॉक्टर रमेश जकापुरे, डॉक्टर सुधाकर मोहळे, डॉक्टर शेख पाटील, डॉक्टर वर्षा पगारे, डॉक्टर विजया झाडबुके, डॉक्टर श्रीधर वामने, डॉक्टर अमित भोसले, डॉक्टर सारंग बोबडे, डॉक्टर जोकारे, डॉक्टर सुजित भिसे, डॉक्टर सागर आंबळकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर सारंग बोबडे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर अमित भोसले यांनी केलं.